नमस्कार. आज भारतीय कुस्ती महासंघाची निवडणूक झाली. त्यांच्यामध्ये संजय सिंह हे विजयी झाले, की जे ब्रिजभूषण यांचे जवळचे व्यक्ती मानले जातात. आणि ही निवड झाल्यानंतर काही वेळातच कुस्तीपटू साक्षी मलिक आणि विनेश फोगट या दोघींनी कुस्ती इथून निवृत्ती घेतल्याचं जाहीर केलं. तर काय न्यूज आहे ती आपण पहिल्यांदा बघूया. प्रकरण काय होतं ते त्याच्यानंतर बघूया. हॅलो महाराष्ट्र ऑनलाईनच्या सौजन्याने ही न्यूज मी आपल्या पुढे आणत आहे. बघा, मध्यंतरी कुस्तीपटू साक्षी मलिक आणि विनेश फोगट या दोघींनी कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावर लैंगिक छळाचे गंभीर आरोप केले होते. या प्रकरणावरून देशात नवीन वाद झाला होता. आता या सर्व प्रकरणानंतर साक्षी मलिक आणि विनेश फोगट यांनी कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. या दोघींनी देखील आपण इथून पुढे कुस्ती खेळणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे सर्वांनाच धक्का बसला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना कुस्तीपटू साक्षी मलिक म्हणाली की आम्ही जिंकू शकलो नाही, परंतु पूर्ण भावनेने आम्ही लढाई लढलो. पण महासंघाच्या अध्यक्षपदी ब्रिजभूषण सारख्या व्यक्ती त्यांचा सहकारी जिंकून येत असेल तर मी माझ्या कुस्तीचा त्याग करते. यापुढे मी कुस्तीच्या मैदानात दिसणार नाही. देशवासियांना धन्यवाद. विनेश फोगट काय म्हणाल्या, तर विनेश फोगट म्हणाली की आम्ही सर्व प्रकारे प्रयत्न करून शेवटी दिल्लीला च्या रस्त्यावर उतरलो. मुलींना वाचवण्यासाठी आम्ही नावे देखील स्पष्टपणे सांगितली, परंतु त्यानंतर देखील काहीही झाले नाही. आता संजय सिंह यांना आज अध्यक्ष करण्यात आले. त्यांना अध्यक्ष केले म्हणजे खेळातील मुलींना पुन्हा बळी पडावे लागेल. देशात आम्हाला न्याय कसा मिळेल हे माहीत नाही. आज कुस्तीचे भवितव्य अंधकारमय आहे. हे अतिशय दुःखद आहे. दरम्यान कुस्तीपटू साक्षी मलिक आणि विनेश फोगट यांनी ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केल्यानंतर राजकीय वर्तुळात वातावरण तापले होते. या दोघींनी देखील ब्रिजभूषण सिंह यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप करत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली होती, परंतु तरी देखील त्यांच्याविरुद्ध कोणतेही ठोस पाऊल उचलले गेलेले नाही. आज त्यानंतर संजय सिंह यांना अध्यक्ष केल्यानंतर दोघींनी देखील कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. तर हे जे टोटलचं जे प्रकरण होतं, तर ह्याच्यामध्ये साक्षी मलिक असेल आणि विनेश फोगट असेल यांनी, तुम्हाला आठवत असेल, मध्यंतरी दिल्लीमध्ये देखील मोठं आंदोलन केलं होतं. एकीकडे आपले उपराष्ट्रपती धनखड म्हणतात की माझी मिमिक्री केली आणि त्यामुळे माझा अपमान झाला. मात्र दुसरीकडे तुम्ही मूलभूत अशा प्रश्नावर, की ज्या ठिकाणी एखादे खेळाडू आरोप करत असतील, त्याची पूर्ण चौकशी केली जात नाही, त्यांना वाऱ्यावर सोडलं जात आहे, नाही का? ही कोणत्याही देशासाठी नक्कीच लाजिरवाणी गोष्ट आहे. शेवटी आरोप प्रत्यारोप होत असतात. त्यातून सत्य जे बाहेर पडायचं ते बाहेर पडेल. मात्र एखाद्या प्रतिष्ठित अशा खेळाडूने आरोप केल्यानंतर संबंधित व्यक्तीची चौकशी ही होणं अतिशय आवश्यक असतं. ह्याच्यातून आपल्याला एक स्पष्टपणे दिसेल की खरोखरच बेटी पढाओ बेटी बचाओ हा नारा जो आपल्या भारताकडून जो लावला जातो, खरंच त्या स्लोगनला काही किंमत आहे का? कारण जर कुस्तीपटूंसारख्या व्यक्तींना अक्षरशः जर टी व्ही न्यूजला जर बघितलं तर साक्षी मलिक ही डोळ्यातून अश्रू गाळताना दिसली. कोणताही खेळाडू निवृत्ती घेताना खूप विचार करून निवृत्ती घेतो, कारण त्याच्यानंतर त्याला जवळजवळ कमबॅक हे अशक्य असतं. मात्र एखाद्या लैंगिक छळाचे गंभीर आरोप करून देखील चौकशी होत नाही आणि त्यातील नैराश्यातून जी निवृत्ती घेतली जाते, ही खरंच इथून पुढे देशातील खेळाडू हे खेळताना नक्कीच विचार करतील. पुढे खेळाडू येतील का, की त्यांच्या पण असेच बळी जातील, हे प्रश्न कुठंतरी विचारण्यासारखं आहे. आज आपण इतके शांत का बसलेलो आहोत? मला विशेष वाटलं की इतक्या मोठ्या खेळाडूंनी जवळजवळ त्यांना चांगले पुरस्कार भेटलेले आहेत. अशा पुरस्कार भेटलेल्या खेळाडूंनी आरोप केल्यानंतरही आम्ही जर आज एखाद्या व्यक्तीला पाठीशी घालत आहोत तर ते साफ चुकीचं आहे. आणि
हा आपला देश एक वेगळा देश आहे. या ठिकाणी खरोखरच खेळाडूचीच नव्हे तर मी तर म्हणतो देशातील सर्वसामान्य स्त्रीची देखील इथं प्रतिष्ठा खूप आहे. आपण स्त्रीला देवी मानतो. मग अशा वेळेस एखाद्या कुस्तीपटू आरोप करते त्यावेळेस पूर्ण चौकशी न करता जर तिला डोळ्यातून अश्रू गाळून निवृत्ती व्यक्त करावी वाटत असेल तर ही गोष्ट नक्कीच कुठंतरी देशाला पर्यायाने खेळाला कलंकित नाव करणारे आहे. आजचा साक्षी मलिकचा आणि विनेश फोगटचा कुस्तीतून आपण पुन्हा खेळणार नसल्याची न्यूज ही सगळ्यांसाठीच धक्कादायक होती. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट करा.